हा हा कोथिंबीर मस्त लुक आला बघा. त्याच्या खाली किती येणार तो? त्याच्या खाली 5 इंच. जेव्हा लेवल करणार ना, लेवल करून जिथे काही येईल तिथं आपण ह्या करणार. आणि आपल्याला असं करायचंय, असं आणि असं. बघ ही साईज बघ, सेम आहे पाठचा रूम तसंच हा रूम आहे. ह्यालाच विचार, गोल्डन रूमची आपली साईज मला सांग जरा. आता तू मेजर केली ना, हा रूम आपण समजा आमच्या गेस्टला जर सांगायचं झालं किती मोठा रूम आहे, तर 21x10 ना? 21x10. आणि सिल्वर 10x20. 21x10 आणि 20x10. ओके बरोबर ना? आणि ह्यानीच आपलं ह्या फायबर ग्लासच्या काम केलेलं, हे तूच लावलेलं ना? हो हो. हां, अजून एक काम. आता ह्याला मी कशाला बोलवलं मी तुम्हाला सांगतो बघा. ह्याला मी वरती PVC शीट लावायची आहे, म्हणजे आपलं कूलिंग जास्त गरम नाही होणार इकडे, आणि एसीची पण कूलिंग व्यवस्थित होईल इकडे. बरोबर? हे तर तू मेजर घेतलंस ना, इकडचं आणि सिल्वर दोन्ही असं क्रॉस आपण करणार, म्हणजे हाईट आपली मेंटेन राहणार. त्यासोबतच तुला तर तिकडे बाथरूममध्ये एक्झॉस्ट फॅन लावायचं आहे. चेक कर दे. हे सर्व काम बघा मी अगोदर पण केलं असतं, पण कसं बजेट असतो, तर स्टेप बाय स्टेप मी करणार होतो. समोर बघ, हे सर्व तूच लावले ना समोर? लाईट लावली बघ. मग आता ह्याला एक्झॉस्ट फॅन कसं बसवणार? एक मिनिट सांगतो बघ. आपल्याला ह्या साईडला पॅक करायला ना, हां याच्या ही जी लोअर साईड जी ही पट्टी इथे येईल आणि इथे ही पॅक होईल, आणि इथे ग्लास लागेल आणि वरती फॅन लागेल, इथे कनेक्शन होईल. हे तुला नंतर करेल ना, ते पहिले हे करून टाकूया. हा, पहिले हे करा, एक्झॉस्ट फॅन नंतर लावलं तरी चालेल, कारण ह्याला पण घाई आहे. बरोबर ना? ह्याला मी एमर्जन्सीमध्ये बोलवलं, 4 दिवसानंतर परत बुकिंग असल्यामुळे मग गडबड होणार. बरोबर. ठीक आहे, ते तर नंतर करू शकतो. अजून एक काम आहे, आपलं खालचं किचन आहे ना, त्याला पण एक्झॉस्ट फॅन बसवायचं आहे. आता मी तुम्हाला एक रिझन सांगतो की कोणतेही काम ना झटपट आणि पटापट का नाही होत, त्याचा रिझन होता. आता मला तू मेजरमेंट घेतलीस, हां, आणि तू रिजनेबल भाव द्या मला, एकदम रिजनेबल भाव आहे. आता मला ह्याचं सांग, रेट किती झालं फक्त PVC शीट टाकायचे दोन्ही रूमचे? टोटल झालं 41,000. आणि डिस्काउंट दिलेस सर 40 पर्यंत. ह्याच्यात कमी सांगतोय, प्लेन मध्ये आहे म्हणून मी डिझाईनचे पैसे नाही लावलेत, फक्त प्लेनचे लावले. आपले 38 पण नाही होणार? 38 कर ना, 38 नाही होणार. बघ, होतील बघ. एक मिनिट. आता तुम्हाला हेच सांगतोय बघा, इकडे मी का लाईव्ह हे डिस्कशन केलं, तुम्हाला हेच सांगतो की हे शेवटी एरिया मोठी झाली, बरोबर ना रे? इकडे करायचं म्हणजे 40-50 हजार असे लागतातच. ते काय 10-20 हजार असते तर मी खूप अगोदर केलं असं, पण मी बोललो ना, स्टेप बाय स्टेप करायला हवं. जशी गरज पडेल तसे सर्व चेंजेस करता येईल. आता इकडे ऑलमोस्ट 40,000 पर्यंत आहेच. त्यानंतर तुला हे पण अजून खालचे कामं आहेत, 2 एक्झॉस्ट फॅन लावणं, त्याचे वेगळे घे तू, आणि ह्याचं वेगळं घे. इथं बघा आपली डील झाली आहे. ह्याला 38 पर्यंत खाली घेतलं ह्याला. आणि ॲडव्हान्स किती द्यायचे ते पण सांग, म्हणजे गॅसला का समजवतो माहिती आहे का मी? इकडे असं वाटतं की आपण काम स्लो करतो, पण शेवटी पैशाचा व्यवहार आहे ना. कोणतीही गोष्ट केली की या बंगल्यामध्ये 40-50-30च्या वरतीच काम आहे, कोणतंही काम. आता 20 मला ह्याला ॲडव्हान्स दिले की उद्यापासून हा काम सुरुवात करणार. आणि ह्याच्यात आपण 2 एक्झॉस्ट फॅनचे पण नाही पकडले, ते वेगळं होणार. हां, हेच तुम्हाला समजवायचं होतं की कोणतंही काम, आता ह्यांची पण मजबुरी काय की मटेरियल कॉस्ट वाढलेले आहेत, बरोबर ना? आणि इव्हन समजा ह्यांनी कमी केलं, पण ह्याच्या जोडीला जो लेबर येणार तो वाढवून घेणार पैसे. हे बघा इकडे आपले हे PVC शीट्स आहेत. मला सीटा सांगितलं किती लागतील, तर आपण बघा इकडे ब्लॅक न घेता व्हाईट घेणार आहे, आणि व्हाईट असे शीट्स लावणार आहे, म्हणजे कसं आपले रूम ना ब्लॅक नाही दिसणार. बघा हे शीट्स असे लावायचं मी ट्राय करणार आहे, हे नाही लावत मी. व्हाईटने कसं लाईट रिफ्लेक्ट होईल आणि आपले रूम थोडे ब्राईट दिसतील. आणि ह्याचा फायदा हे होणार की आपलं एसीचे कूलिंग पण चांगलं होईल, आणि जेवढं गरम होतं त्याच्यापेक्षा गरमी अजून 30% कमी होणार. उभो इकडे बघिये, म्हणजे 41 झाले आतापर्यंत, जे तू बोलले ना ते झालं. हां, मला अजून एक डिफरन्स आहे. आता ही शीट बघा, ही किती थिकनेस आहे, किती MM आहे? ती लावली तर काय खर्च येतो पत्र्यामध्ये? ती लावलीच ना शीट तुला, तर तिथे आता 38 मध्ये गेले ना, तिथे 55 जाईल, म्हणजे 55. 56. पण ही व्यवस्थित आहे ना, गरमी कमी करायला? कुठे पण जा, मुंबईला जा, कुठेही जा, गरमी म्हणजे हीट कमी होईल ना याच्याने. मला उद्या गाडी काढायची तरी पण मी जाऊ शकत नाही. आता इथे बघा असे ॲडव्हान्स पेमेंट करावे लागतात, तेव्हा जाऊन कामं होतात. इथे काजल आपल्या नाश्त्यासाठी काय बनवलं तू? हां,
आणि तुम्हाला सर्व हे सांगायचं की आपण ॲडव्हान्स पेमेंट दिलेली आहे, आता गोल्ड सिल्वरमध्ये आपलं PVC शीट्स लागणार. ठीक आहे. आणि सर्व प्रोसेस मी यावेळी दाखवली की कसे आम्ही ह्यांनी 38 पर्यंत मी काय आणलं माहिती आहे की लास्ट टाइम पण मला 38च सांगितले होते. बरोबर ना रे? लास्ट टाइमला रेट वाढला ना म्हणून तुम्ही 41 केला होता. पण तू 38 वर आहे तरी 3000 आपले शीटचे आहेत. 20 दिले आणि काम झाल्यावरती बॅलन्स तुझे बघ 20 आले का बघ. बाकीचे तुझे 18 फायनल वर्क झाल्यावरती. आणि तुझं हे काम आम्हाला पण आणि सर्व गेस्टला आवडला. ते त्यांना वाटायचं ते काच लावली आहे का, पण ते फायबर काम एकदम छान केलं असतं. तुझं नाव सांग आम्हाला. प्रतीक घाणेकर. ओके. रत्नागिरी ना? रत्नागिरी. थँक्यू. वेलकम. चल चला एक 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 काम स्टेप बाय स्टेप होते. चला आपली कार घेऊन घेऊया. तर शॉपिंग करायला बघा आपण आलेलो डीमार्टला. आता इकडे काय माहिती काय, आमच्या जवळपास सर्व अवेलेबल होईल म्हणजे डीमार्टच आहे, म्हणून सारखं डीमार्टला यायला लागतं. बाकी काय आहेत छोटे छोटे शॉप्स पण तिकडे काय सर्व अवेलेबल होत नाही ना. समोर तुम्ही बघू शकता पार्किंग आहे बाजूला सर्व. बघा कार धुतल्यावर किती छान वाटते बघा. आता तुम्हाला एक सांगायचं बघा, आता 11:45 झाले. जर रत्नागिरीमधले सर्व बघतात आहेत ना तर डीमार्टला तुम्ही सकाळी 9 का 8ला सुरुवात होते. त्याच्या अगोदर आलात ना तर तुमची शॉपिंग अर्ध्यापेक्षा कमी टाईममध्ये होईल. नाहीतर डीमार्टमध्ये इकडे खूप लाईन लागते. आता माझी शॉपिंगला 5 मिनटं पण नाही लागली. म्हणजे दुपारपर्यंत 4 नंतर मग जी गर्दी सुरुवात होते तर ती खूप होते. सॅटर्डे संडेला तर खूप लाईन लागते, अर्धा तास तर लाईनीतच लागतं. बघा इकडे शॉपिंग तर झाली, पण शॉपिंगमध्ये एक्स्ट्रामध्ये काजलला बघा काय आणलं आहे. ही अशी ती चिप्स कधी कधी देतो, असं रेग्युलर देत नाही तिला, पण कधी कधी आवडीने खाते चिप्स. आणि आमच्या सर्वांसाठी केळी. छोटा पाहुणा आला आहे बघा. गुरु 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 गुरु. म्हणून ना गेट उघडे नाही ठेवायचे. गेट उघडे ठेवले की आतमध्ये येऊन आपले सर्व झाडं पण खातील. हे बघ आले वेलकम करायला. कालू आणि वालू एकाने हां आलो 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 आलो. आता इकडे काय बनवते सुहास? हे आपल्यासाठी आज कोणतेही गेस्ट नाही. सिल्वर गोल्ड ट्विन 1 ट्विन 2 सर्वच खाली आहे. नो गेस्ट. बघ ह्याच्यात बघ काजल सर्व सामान बरोबर आहे का चेक कर जरा. पार्टी आहे कसली? जेवणाची. बाकी तर बरोबर आहे ना सर्व एक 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 सामान. हे सर्व तुम्ही पिता ना. आणि ताक सुद्धा आणलेलं आहे. ठीक आहे. आणि दूध. चला आता मी रत्नागिरीमध्ये देवरुख या ठिकाणी काही कामानिमित्त चाललो आहे. तिकडे माझं काम आहे, पण कामानिमित्त मी तुम्हाला तिकडे काय काय फिरण्यासारखं आहे ते सर्वसुद्धा दाखवतो. पाण्याची बॉटल रेडी. आणि कार घेऊन जाऊ का ॲक्टिवा घेऊन जाऊ? ॲक्टिवा. ओके चला. नमस्ते सगळ्यांना. आज मी इकडे इडलीची एक रेसिपी बनवणार आहे. म्हणजे अत्यंत सोपी अशी रेसिपी. जर तुमच्या घरी तुम्ही इडली बनवत असाल, म्हणजे सकाळी कसं आपण इडलीचा नाश्ता वगैरे करतो, तर कधी कधी इडलीचा बॅटर राहून जातो किंवा इडली पण राहून जातात, कारण की इडली कसं हेवी असं जास्त जात नाही आपल्याला. तर त्यासाठी झटपट नाश्ता एक सोपी रेसिपी मी तुम्हाला दाखवते. तर इथे बघा माझ्याकडे पण हे इडली आता इथे उरलेले आहेत. तर आता ह्याचं मी काय करणार आहे माहिती आहे का? ह्याचे 4 भाग आधी करून घेणार आहे. हे बघा असे हे तसं मधून एक कट मारला आणि इथून हे असे ट्रायंगल शेपमध्ये आपल्याला असे सगळे इडल्या हे कट करून घ्यायचे. हे बघा
असं एक मध्ये आणि हे असं. आता अशा प्रकारे मी सगळ्या इडल्या आधी कट करून घेते. तर इथे बघा मी इडल्या सगळ्या चिरून घेतलेत. असे एवढे इडल्या झालेत. आता मी तुम्हाला साहित्य दाखवते मी काय काय घेतलंय. इथे आले लसूणची पेस्ट आहे. मॅगी मसाला आपण वापरणार आहोत. हे बघा मॅगी मसाला, हा आपला चाट मसाला, कोथिंबीर, इथे 2 छोटे कांदे चिरून घेतलेत मी, आणि इथे हा माझा मसाल्याचा डबा, ह्यातले आपण मसाले टाकणार आहोत. आणि इकडे चिंच, हे बघा चिंच पाकिटात होतं ना, ते गरम पाण्यात मी टाकलंय. आणि ह्याचं आपल्याला म्हणजे चिंचाचं पाणी आपल्याला ते वापरायचं आहे जरासं असं टँगी फ्लेवरसाठी. तर सगळ्यात आधी मी फोडणी आता देते. तुम्ही नॉनस्टिकमध्ये पण केलात ना हे, तर जास्त बरं होईल. इथे बघा मी कढईमध्ये जरासं तेल घेतलं आहे फोडणीसाठी, आणि तेलसुद्धा तापलं आहे. आणि मी अजून एक इन्ग्रेडियंट तुम्हाला विसरलेली दाखवायचं, ते की कढीपत्ता आपल्याला तडकाला वापरायचं आहे. आता आपलं तेल तापलं आहे, तर ह्याच्यात सर्वप्रथम मी मोहरी टाकते जराशी. इथे बघा आपली मोहरी तडतडली आहे. आता मी कढीपत्ता टाकते. कढीपत्ता टाकला की लगेच साईडला व्हा. आणि आता आपला बघा कांदा टाकते. 2 छोटे कांदे घेतलेले चिरून ते टाकते मी. आणि रेसिपी माहिती आहे का मी कधी केलेली, आपले गेस्ट आलेले, त्यांचं गाणं पण तुम्ही ऐकलं असेल गेल्या व्हिडिओमध्ये. तर तेव्हा संध्याकाळी असे सगळे वर गप्पा मारत बसलेले, आणि त्या दिवशी इडली सांबार बनवलेलं हे पण तुम्हाला माहिती असेल, व्हिडिओ तुम्ही नीट बघितला असेल तर तेव्हा इडल्या राहिलेल्या ना, तेव्हा मी संध्याकाळी हा नाश्ता त्यांना करून दिलेला. तर म्हणून मी विचार केला की तुमच्यापर्यंत पण ही रेसिपी पोचायला पाहिजे. थोडं इनोव्हेटिव्ह आहे आणि म्हणजे कसं झटपट होणारी रेसिपी आहे, तर म्हणून आज शूट करून मी तुम्हाला ही रेसिपी दाखवते. आणि इथे जे इडल्या उरलेले नाहीत हे तिला मी परत बनवायला लावले, कारण की कसं म्हणजे तुम्हाला दाखवायची होती ना ही रेसिपी. तेव्हा कसं सगळे गप्पा मारत होते, ओंकार पण टेरेसवर होता, तर मी इकडे एकटीच बनवत होती. जर ओंकार इथे असत मी शूट केलं असतं तेव्हा, पण मी पण एवढी कॉन्फिडेंट नव्हती की एवढं चांगलं असेल. पण सगळ्यांना खूप आवडलं, म्हणून ओंकार बोलला की तू शूट कर, सगळ्यांना दाखव. मग मी आता हे बनवतो. म्हणजे आम्हाला एवढं ते आवडलं ना, आम्ही सर्वांनी ती प्लेट पटकन खाल्ली आणि आम्हाला वाटलं की अजून येईल. तेवढीच होती. मी बोललो आता रेसिपीज दाखव तू, म्हणजे सर्व आपापल्या घरी करू शकतात. एकदम छान झालेलं. इव्हन एक जे पीस आहे ना, जरी मोठं होतं तरी ते खाण्यासारखं वाटत होतं. असं वाटत होतं इडली सांबार पेक्षा तर हे खायला मला जास्त आवडलं. आणि रेसिपी सोपी, म्हणजे कॉलेज गर्ल्स पण ट्राय करू शकतात, म्हणजे ज्यांना असं कुकिंग मध्ये इंटरेस्ट आहे ना, एवढी सोपी रेसिपी. यात काही वाटत नाही काय नाही, फक्त आपले मसालेच यूज करायचे बस. आता कांदा आपला चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. इथे आता बघा कांदा सगळा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता या स्टेजमध्ये मी इथे आले लसूणची पेस्ट टाकते, थोडीशी आले लसूणची पेस्ट. आणि ही रेसिपी अशी होती ना की काजलने खाली गेली आणि ती पटकन वरती घेऊन आली. म्हणजे 10 मिनिटं झाली. पण कालच्या ब्लॉगमध्ये आपण दाखवलं ना की मी वरती चेस करत होतो बरोबर त्यांच्याबरोबर, तेव्हा काजलने पटकन घेऊन आलं. आणि आल्यावरती मला असं वाटलं की ती बटाट्याची गोडी भाजी कशी असते, उपवासाला कशी असते बटाट्याची भाजी, ती होती. पण खाल्ल्यावरती माहिती पडलं इडली, आणि एवढी टेम्पटिंग होती की मी 2 प्लेट खाल्ल्या. काजलची पण प्लेट मीच खाल्ली. आता इथे बघा आलं लसूणची पेस्ट मी टाकलेली, त्याचा कच्चा वास पण गेलेला आहे. आता त्या साईडला मी सगळे मसाले टाकणार आहे. तर सर्वात आधी मी इथे थोडीशी हळद टाकते, थोडीशी हळद. हे लाल तिखट आपलं घरी आपण वापरतो ना भाजीला वगैरे, तो थोडासा लाल तिखट टाकला आहे. इथे आपला रेड काश्मीरी चिल्ली पावडर जरासं रेडनेससाठी. नंतर धना जिरा पावडर, म्हणजे इन शॉर्ट ना ही भाजी टाईपच आहे, सगळे मसाले पण यूज करतो याच्यामध्ये. आणि हा गरम मसाला, थोडासा गरम मसाला. आणि त्यानंतर आपल्याला मेन हे टाकायचं आपलं मॅगी मसाला. म्हणजे त्या काल जशी बनवली तशीच बनवतेस ना? काल इडल्या किती होत्या त्याच्यात? एवढेच होत्या? तो नाही पूर्ण एक तो हे होता, म्हणजे याच्यापेक्षा जास्त होते. हे बघा थोडासा मॅगी मसाला टाकला मी इकडे. पूर्ण नाही टाकला? नाही पूर्ण नाही, थोडंच टाकलं. आणि आता आपले मसाले हे जळायला नाही पाहिजे, त्यासाठी आपण थोडं आधी पाणी टाकणार आहोत. म्हणजे मसाले जळाले ना तर काय अर्थ नाही केला. मग ते इडलीची भाजी झाली. हो ऍक्च्युली ह्याच्यात सगळे आपण मसालेच वापरतो जे आपण भाजीला यूज करतो रोज घरी. पण समजा सांबार आणि चटणी नाही बनवायची असेल तर तुम्ही असं बनवू शकता. हे ना लहान मुलांना पण खूप आवडेल, म्हणजे जास्त तर लहान मुलांनाच आवडेल, कारण की स्नॅक्स एक वेगळं. आम्हाला वरती सर्वांना आवडलं, सर्वजण 2-2 प्लेट खाऊ शकत होती. हो इथे बघा मी थोडंसं पाणी टाकलंय, आणि आता ह्याला चांगलं ना बॉईल येऊ द्यायचं.
त्याआधी मी तुम्हाला इथे दाखवते. हे बघा, हे चिंच जे आपण टाकलेलं ना गरम पाणीमध्ये, ते आता मी जरासं स्मॅश करून घेते हाताने. आणि ह्याचं पाणी आपल्याला टाकायचं आहे. जरासं टांगी फ्लेवर, जरासा आंबट फ्लेवर यायला पाहिजे म्हणून आपण चिंच वापरलोय. आणि ही रेसिपी काजलची रेसिपी आहे खास. ही सिग्नेचर रेसिपी आहे काजलची, बरोबर ना? हो. आणि ना मी अजून एक रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे ट्राय करेन की 2 दिवसात शूट करायचं. हे बघा, थोडंसं मी आता इथे ते पाणी टाकलंय चिंचेचं, एकदम थोडंसं. एवढं काय स्ट्रॉंग नाही, जरा टँगी फ्लेवर पाहिजेच. थोडं राहिलंय. आता इथे बघा, चांगलं हे बॉईल व्हायला पाहिजे आपलं. बघा कसं मस्त दिसतंय ना. आता इथे बघा मस्त बॉईल असं आलंय. आता या स्टेजला ना आपण इडली टाकायची आपली. गॅस स्लो करायचा आणि सगळे इडली ना ते टाकायचे. मस्त दिसतंय ना. इडलीने आंघोळ केली मसाल्यामध्ये. आता हे चांगलं आपण असं स्टर करून घ्यायचं. ह्याच्यामुळे काय होईल माहिती आहे का, जर आपण पाणी टाकलं ना त्यामुळे काय होईल माहिती आहे का, सगळे इडलीमध्ये ना ते मसाले पूर्ण चांगले फ्लेवर सगळे सोक होतील. नाहीतर जरासं पाणी पण नाही टाकलं ना आपण तर ते म्हणजे वरच्यावर फक्त ते मसाले लागतील. ह्याच्याने ना सगळं ते सोक झालंय बघा इडलीमध्ये. हे बघा, आता मी मीठ विसरली, तो मीठ घेते मी. या स्टेजलाच आपल्याला मीठ टाकायचं ह्याच्यामध्ये. थोडंसं चवीपुरतं मीठ. आणि परत एकदा चांगलं आपल्याला स्टर करून घ्यायचं आहे. आणि हे पूर्ण ना ड्राय होतं. हे जे आता जरा तुम्हाला पाणी दिसत असेल ना इकडे हे मसाल्यांचं, हे पूर्ण ड्राय होतं. हे बघा, हे जरा असं पाणी दिसत असेल ना ते पूर्ण ड्राय होतं. आता मी गॅस फास्ट करते आणि चांगलं हे स्टर करून घेते. आणि इकडे अजून 2 साहित्य टाकायचे राहिले. सिक्रेट काय नाही त्यात. वर फक्त आपल्याला आता हे सगळं झाल्यानंतर चाट मसाला आणि मॅगी मसाला जो आपण थोडा ठेवलेला ना, हा फक्त आपल्याला भुरभुरवायचा आहे बस. आणि कोथिंबीर. हा, आणि कोथिंबीर. ते झालं. मग ते पाणी ड्राय होत आहे बघा, आटेपर्यंत आपल्याला करायचं. हो, चांगलं हे मिक्स करायचं. आता इथे बघा, जे मसाल्याचं पाणी होतं ना ते पूर्ण सोक झालंय इडलीमध्ये. आता इडली आपली पूर्ण ड्राय झालेली आहे आणि आपली इडली हे सगळं ही रेसिपी पूर्ण बनून झालेली आहे. आता आपण जरासं मी इथे स्टर केलं. आता त्यानंतर लास्ट स्टेज आपल्याला करायचं आहे तो आहे मॅगी मसाल्याचा थोडा उरलेला. जस्ट असंच बुरबुरवायचं आहे. हा पाकिट पूर्ण संपवलं. हो, 1 पाकिट पूर्ण लागलं. तरी आपल्या इडल्या किती होत्या? इडली 4, 8, 9, 12 होते. 12 होते. इकडे आपला लास्टला चाट मसाला म्हणजे जरा चटपटीत लागेल. आणि गॅस चालू आहे ना आपला? हो, सध्या चालू आहे. हलकासा आपल्याला हे बघा चाट मसाला टाकायचा आहे. एकदम हलका टाका चाट मसाला. आणि इथे मी कोथिंबीर टाकते. हा, कोथिंबीरने मस्त लुक आला बघा ना. आता ह्याला चांगलं आपल्याला ढवळून घ्यायचं. स्लो गॅसवरच ढवळून घ्यायचा. गॅस स्पीडमध्ये नाही करायचा, नाही तर खाली सगळं चिटकेल इडली. आता फक्त आपल्याला सर्व करायचं आहे. आता फक्त सर्व करायचं. झालं. कितीसा वेळ लागला? 10 मिनिटं. फक्त याच्यात आपल्याला चॉपिंगमध्ये ओनियनच चॉप करायचं आहे, बाकी काहीच चॉपिंग नाही. आणि कोथिंबीर, बस झाली. गॅस बंद केला. आता मी सर्व करते. बस. आज एवढी गडबड कसली तुझी चालली आहे नवीन कपडे घालून? मी आता देवरू करून जाऊन आलो ना. आणि कशासाठी गेलेलो ते तुमच्यासाठी सरप्राईज आहे. पण जायला 40 किलोमीटर, यायला 40 किलोमीटर. नाश्ता करून जायचा तर आता करायला आला ना. आता नाश्ता आणा. आज जी रेसिपी आहे ती खास तुम्हाला दाखवण्यासाठी शूट केली. म्हणजे खास इडली बनवायला लावली काजलला. हे उरलेले इडल्या आहेत, खास बनवायला लावली. कारण काल मी खेळत एक अशी खात गेलो. नाही, तिने वरती आपल्याला आणून दिल्या ना इडल्या बनवून. सर्व पाहुणे पण होते, आपले गेस्ट होते आणि खायला दिले आणून वरती. तर छान लागले. म्हटलं तशी रेसिपी दाखव ना. मी परत का टेस्ट केली माहिती काय,
मला बघायची होती की कालच्या सारखी झाली आहे की नाही, हा का परत वेगळी झाली आहे. तर ही कालच्या सारखीच लागते आहे. काल आम्हाला खूप आवडली सर्वांना. मी माझे 1 प्लेट तर खाल्लीच, मग काजलने तिची प्लेट पण मला दिली आणि मी ते खेळता खेळता ते पण खाऊन टाकलं. हा. तर रेसिपी एकदम मॉसम आहे. ही काजलची सिग्नेचर गेस्टला पण आवडली, सर्वांना आवडली, म्हणून आम्ही तुम्हाला परत करून दाखवली की रेसिपी कशी झाली आहे. रेसिपी एकदम मस्त झाली आहे. इन्ग्रेडियंट सर्व सोपे आहेत, बनवणं सोपं आहे. तुम्ही पण ही रेसिपी घरी बनवा. हा. इडल्या उरल्या ना तर फेकून नाही द्यायच्या, त्या थंड झाल्या तरी त्या अशी रेसिपी तुम्ही बनवून खाऊ शकता संध्याकाळी. नाही हो द्या. हो द्या. तुम्हाला काय सांगतो, ही रेसिपी बनवण्यासाठी जाणून बुजून इडल्या बनवा. हा. उरलेल्याची वाट नका बघू, एवढी ही रेसिपी चांगली आहे. मी तर ही सजेस्ट करेल की आपल्या होमस्टे मध्ये जे गेस्ट येतील ना त्यांना नाश्त्यामध्ये सांबार आणि चटणी बनवायला थोडा टाइम कन्झ्युमिंग आहे, पण इडल्या बनवून हे बनवणं सोपं आहे, इझी आहे, 10 मिनिटात होतो. आणि होमस्टे मधल्या गेस्टना जर ही म्हणजे ह्याला आपण ट्राय करायचं असेल तर इडलीचा उपमा म्हणू शकता तुम्ही याला, किंवा इडली चाट म्हणू शकता. जर तुम्ही व्हिडिओ बघता, तुम्ही इकडे बुकिंग करता, जर तुम्हाला हवी असेल नाश्त्याला तर तुम्ही सांगा, आम्ही तुम्हाला बनवून द्या. पण ह्याच्याबरोबर इडली सांबार चटणी नाही म्हणणार, आता सर्वच मागाल तुम्ही, ते पण द्या आणि हे पण द्या, मग आम्ही झोपणार तर रेसिपी एकदम छान झाली आहे. कमेंट बॉक्समध्ये सांगा रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आणि तुम्ही सुद्धा घरी बनवा आणि परत आजच्या ब्लॉगमध्ये किंवा उद्याच्या ब्लॉगमध्ये कमेंट करून सांगा. आणि मी कुठे फिरायला गेलेलो, कशासाठी गेलेलो, ते सर्व पण आपल्या सर्व्हिसमध्ये ऍड होणार, म्हणून काय काय अपग्रेडेशन करायचे म्हणूनच मी सर्व इन्क्वायरी करायला. नाश्ता करून घे, तुझी वरती वाट बघतात आहेत. चला. वरती काय आहे, वरती काम चाललंय ना आपलं PVC शीट टाकायचे ना आपल्याला, त्याचं काम चालू आहे. ते सर्व झाल्यावरती तुम्हाला उद्या दिसेल ते.